नमस्कार. सानवी केक अँड रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण स्पेशल गावरान कोंबडीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. आणि आजची जी काही रेसिपी आहे ती आजची स्पेशल आचारी बनवणार आहोत. तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. ही आमची सर्व सावळा फॅमिली आजच्या जगात सगळेच बिझी आहेत, सगळेच धावपळीच्या युगात चालत आहे. म्हणून सगळ्यांनी कुठेतरी वेळात वेळ काढून सगळ्या फॅमिलीसाठी वेळ द्यावा, एकमेकांसाठी वेळ द्यावा, एकमेकांना भेटावं, काहीतरी आनंद व्यक्त व्हावा या उद्देशाने आम्ही सगळ्यांनी एक पार्टीचा प्लॅन बनवलेला आहे. आणि आम्ही मस्त आता ती पार्टी एन्जॉय करणार आहे. ती रेसिपीची तयारी सुरू झालेली आहे. सगळ्यांची रेसिपीसाठी इथे गडबड चालली आहे सामानाची. आमच्या शेतात ही आंब्याची झाडं आहेत आणि या झाडाखालीच आम्ही सगळ्यांनी हा प्लॅन ठरवलेला आहे. हे आमचं शेत, चौबाजूने शेतातला आमचा डाळिंबाचा बाग, त्याच शेजारी हे आंब्याची झाडं आणि त्याच आंब्याच्या झाडाखाली आजची पार्टी चालली आहे. सगळ्यांची मस्त भाजी बनवण्यासाठी गडबड चाललेली आहे. वा मस्त. इथं भाजीसाठी गरम पाणी ठेवले. दुसऱ्या बाजूला चूल पेटवणं चालू आहे. एका बाजूला लाकडं फोडणं चालू आहे. एका बाजूला पातेलं खराब होऊ नये म्हणून पातेल्याला माती ओली करून लावणं चालू आहे. वा, सगळ्यांची धावपळ अतिशय मस्त. ही आजच्या रेसिपीचे स्पेशल आचारी गोटूदादा म्हणजे आमचे लहान दीर. गोटूदादा खूप छान भाजी बनवतात. त्यांच्या हाताला खूप चांगली चव आहे असं आम्ही आत्तापर्यंत फक्त ऐकलेलाच आहे. पण आज प्रत्यक्ष त्यांच्या हाताच्या रेसिपीचा, भाजीची प्रत्यक्ष आज आम्ही आस्वाद घेणार आहोत. बघूया त्यांची रेसिपी. त्यांनी पातेल्यात आधी फक्त कांदे घातलेले. वा मस्त. इथं सर्व मसाले एकत्र करून घेतलेले. तुला उंचवून गेला का? एक एक ईट काढून घ्याल प्यायला. एक नंबर बसेल तिथं तसंच राहू द्या ना. कांदे लालसर भाजून घेतल्यानंतर त्यांनी या कांद्यांमध्ये तेल घातलेलं आहे. सगळ्यांचा सहभाग अतिशय जोरदार आहे. हे एकत्र केलेले सर्व मसाले त्यांनी या कांद्यांमध्ये घातलेले. आपण नेहमी मटण किंवा चिकनची भाजी करत असताना आपण त्यात खोबरे, अद्रक, लसणाची पेस्ट, कांदे पण भाजून त्याची पेस्ट करून टाकतो. पण आजची रेसिपी खूपच वेगळी दिसते. त्यांनी कांद्याची पेस्ट नाही केलेली, तर कांद्याची स्लाइस करून ते लालसर भाजून नंतर ते तेलात करपलेले आहेत. आणि त्या सर्व तेल आणि कांद्याच्या मटेरियलमध्ये त्यांनी मसाले व्यवस्थित कलसून आणि त्या मसाल्यामध्ये आता ते चिकन 5 ते 10 मिनिटं शिजवून घेणार आहेत. आपल्या नेहमीच्या रेसिपीपेक्षा खूपच वेगळी रेसिपी दिसते. खूप छान.
या स्टाईलची रेसिपी तुम्ही देखील एकदा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते हिरवं इकडे ते माझ्याकडे एकच गाडी ते दोन घेतात माप लागतंय वर्षाला. अरे महिन्याला कशी महिन्याला त्रास देते म्हणजे चालेल. ते सर्व मटेरियल व्यवस्थित कलसून त्यांनी त्या चिकनमध्ये गरम पाणी घातलं. वा जबरदस्त एकदम. कुठे आता या भाजीला घट्टपणा येण्यासाठी येसूरचं पीठ त्यांनी पाण्यात मिक्स करून ते त्या भाजीत घालणार आहे. या किती प्रिय आवडतात. खूप होईल का एवढं. आमच्या शेताच्या जवळपास एक रानवा म्हणून देवस्थान आहे. आम्ही पूर्वीपासून त्या देवाला मानतोय आणि या देवाला वर्षातून एकदा मटणाच्या भाजीचा नैवेद्य, मटणाची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य आणि नारळ फोडत असतो आम्ही आणि तोच नैवेद्य आता इथे द्यायला आलेले आहे. या देवावरची भावना किंवा पूर्वीपासून आपल्या पूर्वजांकडून ऐकण्यात आलेलं की या देवापासून आपल्या पिकांचं संरक्षण व्हावं, शेतात येणारं प्रत्येक संकट दूर व्हावं किंवा आपलं देखील संरक्षण व्हावं अशी भावना मनात ठेवून आम्ही या देवाला पूजतो.
तिकडे नैवेद्य देऊन झालेला आहे आणि इकडे भाजी पण आपली रेडी झालेली आहे. लवकरच आता जेवायला बसण्याची तयारी चालू आहे. दुसरं पातेलं आणणार होतो मस्त मोठं वाढायला. एक काम दुसरी पळी आहे ना, अजून एक 2 पळ्या आहेत ना. ही पाहिजे आहे. एक ग्लास लागेल पाण्याचे. माझी चव ऋग्वेद माझी वेगळी करतो वगैरे. एकदम भारी झालं. काढला रे काढला काढा फोटो बी काढा. इथे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. सगळे एकत्र आले म्हणजे आपल्या जो
जुन्या ज्या काही आठवणी असतात त्या ताज्या होतात. सगळ्यांना जुन्या आठवणी किंवा जुने काही प्रसंग आठवतात आणि मग ते काही कालांतराने नंतर एकत्र आल्यानंतर त्या गप्पा गोष्टी सांगितल्या तर सगळ्यांना अतिशय आनंद होतो. एक हास्याचं वातावरण सगळ्यांमध्ये तयार होतं. आमची पार्टी आज मस्त एन्जॉय झालेली आहे. आजच्या पार्टीमध्ये आमचे सावळा फॅमिलीतले जे कोणी मेंबर नव्हते त्यांना आम्ही खरंच खूप मिस केलं. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.